नमस्कार. लष्कर वार्तामध्ये आपलं स्वागत. तर ही कोणता सागर आहे? कल्याण स्वामीचा सागर आहे. तर याच्या पाण्याचे जे संसर्ग आहे तुम्हाला किती किलोमीटर आहे? 10-15 किलोमीटर. 10-15 किलोमीटर. तर ह्या म्हणजे कल्याण सागर आहे त्या प्रकल्पामध्ये किती गावांचं पुनर्वसन झालेलं आहे? 10 ते 15 गावांमध्ये पुनर्वसन झालेलं आहे. 10 ते 15 गावाचं पुनर्वसन झालेलं आहे. तर म्हणजे ही सीना नदी, सीना नदीवर हा झालेला प्रकल्प आहे. तर साधारण प्रकल्प झालेला किती वर्ष झालं? 1995 झालं होतं. 1995 ला झालेलं आहे. आणि त्यावेळेसपासून म्हणजे ह्या लोकांचं एक भयानक परिस्थिती सुधारली म्हणायची की, कारण इथं पाणी प्रश्नच निर्माण होत नाही. कारण ही तलाव जर भरला तर किमान किती वर्ष पाणी राहतं? बरात्रमध्ये 5 वर्ष पाणी राहतं. 5 वर्ष पाणी राहते. म्हणजे 5 वर्ष इथल्या शेतकऱ्याला तलाव भरल्याच्या नंतर कुठल्या गोष्टीची फिकीर नाही. इकडं म्हणजे शेतकरी कोणत्या पिकाचं म्हणजे जास्त ऊस. तर ही म्हणजे हे मंदिर कोणतं आहे? रामाचं मंदिर आहे. रामाचं मंदिर म्हणजे त्याला कल्याण स्वामी. कल्याण स्वामी मंदिर म्हणतात. आणि हे रामाचं मंदिर आहे की कल्याण स्वामीचं मंदिर मधोमध सीना प्रकल्पाच्या मध्ये पाणी. किती जरी म्हणजे अतिवृष्टी झाली तरी ह्या मंदिरावर म्हणजे पाण्याचा काही प्रादुर्भाव होतच नाही. पाणी काही येत नाही पाणी. म्हणजे इथं तशी रचना केलेली आहे. तशी त्या पद्धतीने रचना केलेली. त्याची खूप एकदम निसर्गरम्य वातावरण बनवलेले. कारण चौकडून पाणी ही सीना प्रकल्पाचं आणि त्याच्यामध्ये ही रामाचं मंदिर आहे. रामाच्या मंदिरात कसल्याही प्रकारचे कितीही अतिवृष्टी झाली तरी पाणी. हे कल्याण स्वामीचं पुरातन काळातील मंदिर आहे आणि हे मंदिर सीनाच्या कडेला डोमगाव, या डोमगावामध्ये, कारण की सीनाच्या काठेला वसलेले हे गाव आहे डोमगाव आणि त्या डोमगावामध्ये मंदिर आहे. ही कल्याण स्वामीचं मंदिर म्हणजेच रामाचं मंदिर, पुरातन काळातलं मंदिर आहे. तर इथं सीना प्रकल्प झालेला आहे. त्या सीना प्रकल्पाला कल्याण सागर असं नाव आहे. आणि ह्या मंदिराच्या चहूबाजूनी पाणी, कितीही अतिवृष्टी झाली तरी ह्या मंदिरामध्ये पाणी कसल्याही प्रकारचं येत नाही. तशी ह्या मंदिराची रचना आहे. आणि मंदिराची तशी रचना असल्यामुळे कितीही अतिवृष्टी झाली तरी सुद्धा ह्या मंदिराला कसल्याही प्रकारचा अतिवृष्टीच्या पुराचा पाण्याचा धोका नाही. अतिशय एकदम उत्कृष्टपणे ह्या मंदिराचे काम झालेले आणि ती असं काम झालेलं की त्यामुळं कितीही अतिवृष्टी होऊ द्या महाराष्ट्रामध्ये, ह्या अतिवृष्टीचा कसलाही परिणाम ह्या मंदिरावर होत नाही. ह्या मंदिरामध्ये पाणी कसल्याच प्रकारचं येत नाही. चौबाजूनी कडा बांधल्यासारखा बांधलाय. पाण्याची पातळी किती वाढली तरी इथे ह्या मंदिराला कसल्याही प्रकारचा धोका नाही. हे रामाचं मंदिर आहे. रामनवमीला यात्रा भरते इथं आणि प्रत्येक दिवशी कितीतरी उस्मानाबाद जिल्ह्यातले भाविक येतात. हे मंदिर डोमगाव, तालुका परंडा, जिल्हा उस्मानाबाद या तालुक्यात येत आहे. एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. माणसं दुःखाचा विसर पाडून आनंद घेण्यासाठी ह्या मंदिरामध्ये प्रत्येक दिवशी उस्मानाबाद जिल्ह्यातील किंवा सोलापूरमधील करमाळा असेल, बार्शी असेल, ही भाविक भक्तांची खूप गर्दी असते. तरी हे मंदिर एकदम जुन्या पद्धतीचे पुरातन काळातील चिरबंदी बांधकाम आहे. लष्कर वार्ता न्यूज, भूमप्रतिनिधी रघुनाथ वाघमोडे.